नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. 2-3 दिवस फिराक जायचा काहीतरी चालू होता, पण काही योगायोग येणार नव्हतो. तर आता दुपारी जेवून आम्ही निघालो सिवूडच्या मॉलमध्ये फिराक. तर बारक्याचं जेवण झाला असा आणि आमचं जेवण झाला असा. तर म्हटलं आहे थोडंसं आपण फॉर अ चेंज फिरून येऊया. तर आता आम्ही निघालो, दुपारचे 3 वाजले असत. आपण डायरेक्ट मॉलमध्ये भेटूया आता. चला. तर मंडळी आता मॉलमध्ये इलो यो मॅप असा. तर तुमका अंडरग्राऊंड, लोअर ग्राउंड, फर्स्ट फ्लोअर 3 फ्लोअर असतात आणि खूप मोठं मॉल असा. तर आता जाऊन बघूया. हाडे झाडं वगैरे मस्त लावलेली असतात. आणि ह्या काय वेस्ट आहे की वॉल ऑफ हॅपीनेस, म्हणजे तुमका जर नको तर तुम्ही हाडे टाकूक शकतात आणि ज्याका गरज असा तो घेऊन जायत. कपडे, खेळणी आणि बुक्स चांगला. तर मंडळी आता मॉलमध्ये एंटर करतो. बघूया आता दुपारची गर्दी नसतली या दुपारची गर्दी नसतली या. तर फिरूया जा असा. आणि मस्त नर्सरी असा, आतली इंडोर नर्सरी असा. ती लायटिंग केलेली असा आणि खूप सारी इंडोर झाडं तुमका बघूक मिळतात. झाडं वरती नाही जायला, इथून पाठवूनच जावं लागेल. आहे मग तो गेट कशाला आहे? उभी राहते. दुपारची गर्दी असाच्या मायला काय ग मंडळी. आता दुपारी इलो तरी गर्दी असा आणि पाठी. आता आम्ही पहिल्या मजल्यावर इलो, आता कदाचित दुसऱ्या मजल्यावर जाऊया आणि थोडंसं फिरूया, बघूया, एक्सप्लोअर करूया. ही स्क्रीन असा तुम्ही चेक करू शकता. पॅन्टालून्स. तर तुमका थोडे जावचं असा तर टेक्मी देअर केलात. दाखव रे, क्लिक कित्याक ना होणार. लाईफस्टाईल टेक्मी देअर फर्स्ट फ्लोअर. चला काय घ्यायचं तुला? हा चल ना, घेऊन देतस तर जाऊया. व्हिडिओ घेऊचो काय? माका वाटला तू घेतस. माका काय नाही काय, विंडो शॉपिंग करू गेलो ना, फिरा गेलो. बरीच दुकानं आहेत आणि बरेच ब्रँड आहेत. आपण फक्त बघूया मस्त मस्त काय काय असा. डोळ्यात काय दिसा. खाली काहीतरी केलं नाही असं. बघ चल, मंदिर आहे काय? काय आहे? सुवर्ण मंदिर. सुवर्ण मंदिर बनवलं नाही त्यांनी, मस्त बनवलं आहे. आता आम्ही फर्स्ट फ्लोअरला असो आणि या ग्राउंड फ्लोअरला असा. खाली जाऊन बघूया नंतर. बारकोवाडे बघता बसूचा पण घाबरता. सही आहे. बस अरे बस कशात तरी असं काय तू. पकडणार नाही, घाबरता नुसतो. मोठोसो ट्रान्सफॉर्मर असा हॅमलेजमध्ये. काय दाखव कितीला आहे? 899. 900 रुपयापासून असा बाबा. आपले बावले बरे. मस्त हा पोपट ना.
हे वा कोण आहे? ओ टॉम जेरी. बघ कसा बसलाय. हाडे बावले एक एक नंबर असत, पण त्यांच्या किमती त्याच्यापेक्षा भारी असत. बॅटमॅन बिटमॅन सही आहे. तर मंडळी ही चिल्ड्रन्स लायब्ररी म्हणून एक प्रकार असा. हाडे लहान मुलांची पुस्तकं असतात. चार्जेबल नाही, फक्त तुमका एंट्री मारूची लागतली. तर नॉवेल्स वगैरे असतात. बसाक टेबल असा आणि सगळे इंग्लिशमध्येच दिसतात. म्हणजे माका वाटतं थोड्याशा मोठ्या मुलांसाठी पुस्तकं ठेवल्यानी असतात, पण स्ट्रक्चर एकदम मस्त केल्यानी आहे. फ्रँकीज मॅजिक फुटबॉल, डोरा आणि जे टेबल असतात त्याका अल्फाबेट्स दिल्यानी असतात. म्हणजे ABCD असा आणि या बसामध्ये स्ट्रक्चर केल्यानी असा मस्तपैकी चांगला मस्त आहे. हां, काय वाचूचा आमच्या कामाचा नाही, कारण की बारको काय पुस्तकं वाचणार नाही आणि आम्ही काय ही पुस्तकं वाचणार नाही. आपली मराठीत पुस्तकं संपता मारामारी आहे. चांगला काहीतरी नया. चला अडेसून निघूया. काय काय ट्रेन बसवायला पाहिजे होतं याला. ट्रेन इली असा कोकण कन्या. कोकण कन्या चालली असा. एक्स्ट्रा डबे लावलेले दिसतात. काय गो एक्स्ट्रा डबे लावले नाही असत. मुला कोणच नाही, कामगारच चालले. चांगला ट्रेन असा बस असा चांगला. पण बस गेली. लंडनची बस दिसता काहीतरी गेली ती तवसर. तर मंडळी आता हाडे बघतो एअरस्पेसमध्ये काय आहे, कारण की हाडे सिनेपोलिस आणि बरेचसे शो लागले असतात. तर आमका बघूचा असा, पण बारक्यामुळे काय पिक्चर बघूक सध्या मिळत नाही. तरी बघूया रात्रीचे वगैरे शो असतात काय, की समजा बारको झोपलो तर काहीतरी बघा तुम्ही. काय का जिम्मा 2 बघायचं आहे, ॲनिमल बघूचं असा, पण वाटणार नाही बघूच नाही ना. 2 वर्षात काय पिक्चर बघलो नाही. या सिनेपोलिस असा सलारचं मोठोसो बॅनर लावल्याने या. आणि काय काय बघूया पहिला थांब. कॉपर चिमनी कॅलिफोर्निया हे बनतं वाटतं. जस्ट प्ले काय बघूया. चला चला बाबू खेळू काहीतरी मिळताला वाटता. चला तर म्हणजे जस्ट प्लेमध्ये जाऊया. शूज काढून ठेवचे असं थोडे आया जगात दिसतात. तर बारको थोडं वेळ खेळात बघूया. चला
मंडळी बघलाच तुम्ही बारक्यान लय उड्या मारल्यानं असं मजा केल्या ना मॉलमध्ये येऊन. बरा असा जस्ट प्ले. तुम्ही जर हडे कधी इलास तर बारक्या पोरांका खेळण्यासाठी मस्त असं बसचा स्ट्रक्चर बनवल्याने असं MH43 आणि अर्ध्या तासाचे 300 रुपये असत. तर त्याच्यावर जर अर्धा तास पाहिजे तर 150 रुपीज तुमका ॲडिशनल देऊचे लागतले. छोटंसंच असं पण बरा हा म्हणजे जर इलास तुम्ही तर सेकंड फ्लोअरला फूड कोर्ट नाही एअर स्पेस ना एअर स्पेसच्या आडे असा कॉर्नरला नवीनच चालू झाला तर सगळा नवीन आहे. तर तुम्ही इलास सीवूड मॉलमध्ये तर तुम्ही नक्की येऊ शकता. चला पुढे बघूया काय दिसतं. आणि एक मोठीशी गिटार दिसता काय या हार्ड रॉक कॅफे बंद नाही. तर मंडळी आता हल्दीराम्समध्ये येलो बघूया काय खायचा. बसलो आता. तर मंडळी छोले भटुरे इले असतात मस्तपैकी 2 भटुरे आणि छोले. कांदा नाही कांदो असा आणि काय लोणचा पापड नाही काय भाजी आहे लिंबू आहे. तर खाऊया चला. हे मंडळी बारक्यान काय पुरी खाल्ल्या नाही छोले भटुरेमधली. त्याच्यासाठी आम्ही मॅकडॉनल्डमधनं फ्राईज घेतला. बारकं फ्राईज खाता तर म्हटलं त्याच्यावर बर्गर घेऊया थोडासा चेंज. आता बर्गर फ्राईज आणि हा काहीतरी नवीन इला गरम कशाला खातो. चॉकलेटचं शेक असा पण याच्यासाठी 40 रुपीज एक्स्ट्रा द्यायचे लागते. मील घेतलं खाऊया मागे भेटूया चला. तर मंडळी आता बराच काय खाल्लं. बर्गर खाल्लं फ्राईज खाल्लं आणि काय खाल्लं लक्षातच नाही काय खाल्लं. आणि छोले भटुरे खाल्लं. मोबाईल चार्जिंग पॉवर बँक आहे मंडळी. या पॉवर बँक असा कॉम्प्लिमेंटरी पॉवर बँक सर्विस काहीतरी निघणार नाही. हे तुमका पहिला ॲप डाउनलोड करूचा लागतं स्कॅन करूचा लागतं चार्ज करूचा लागतं परत ठेवायचा. ओके चांगला नफिसास बिर्याणी खावचे लय स्टॉल आहेत काय पण सगळे आरपारत. जगहेड्स एअर प्युरिफायर कॅन्डीज मंडळी. बस बघूया मगाशी बघूची रवली होती. चिंतन स्ट्रीट साईड वाढला आहे. छोट्या पोरांची बस असा 150 रुपये प्रति व्यक्ती फिरवतले. तुमका जाऊचा नाही जाऊचा चला. 150ची ह्या बसमध्ये फिरण्यापेक्षा खरोखरच्या बसमध्ये फिरलेला बरा. टाकतोय तो नको देऊ सर बस जरा पाणी दे.
आता हाडे स्नो वर्ल्ड दिसता पण थंडीचा स्नो वर्ल्डमध्ये जाऊन काय फायदो नाही. हाडे तुमका 600 रुपयात स्नो वर्ल्ड किती टाईम माहीत नाही. हे काय खेळायचं आहे का? खेळायचा बारक्या पोरांचा चालणार वाटतं. नवी पॉवर हाऊस ऑफ कँडी. ड्रायफ्रूट्स आहेत. ओके ड्रायफ्रूट्स हँडीक्राफ्ट मातीची भांडी बिंडी असतात सगळं काय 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 बरं. चला मंडळी 2 तास झाले फिरून मॉलचं एक खासियत असतात त्यामध्ये काय पत्तोच लागतो नाही. फिरून बारको झोपलो. आता आम्ही थोडासा अजून 1-2 शॉप फिरतलो आणि जाऊ निघतलो. मंडळी हडेच असलेल्या रिलायन्सच्या स्मार्ट बाजारमध्ये येलो. बघूया का ऑफर असा काय. बाय 2 गेट 1 फ्री. डीमार्ट सारखीच ऑफर असता पण कमी असता. बघूया काय इंटरेस्टिंग दिसला तर घेऊया नाही तर जाऊन. 1 मिनटं. कोकोनट वॉटर बाय 1 गेट 1 फ्री 170 रुपये. नारळाचं पाणी होया. लिची बेरीज ऑरेंज. हे पियाले ना आपण एकदा 36 रुपये कसा. त्याच्यात हे पण आहे बघ स्लर्पी मँगो. ठीक आहे. तर मंडळी 7:45 वाजले. मॉलमध्ये आल्यामुळे काहीच पत्तो नाही लागलो. बायकोन आईस्क्रीम घेतल्या जाता जाता धमाक झाला. बारको झोपलो. आता घरात जाऊन म्हणजे आता उलटे पायऱ्यातून जाणार होतं पडणार होतं. ते वरती येतात. आईला मी बोलण्याच्या नादात जात होतं आता खाली. नशीब चला